याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू, याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू। तुम्ही प्रवासाला नाही जात, तुम्ही प्रवासाला नाही जात, भटकत नाही, तुम्ही वाचतच नाही काही, जगण्याच्या हाका पडतच नाही तुमच्या कानावर, चुकून कधी नाही देत तुम्ही स्वतःच्याच पाठीवर शाबासकीची थाप। तुम्ही प्रवासाला नाही जात, भटकत नाही, तुम्ही वाचतच नाही काही, जगण्याच्या हाका पडतच नाही तुमच्या कानावर, चुकून कधी नाही देत तुम्ही स्वतःच्याच पाठीवर शाबासकीची थाप। याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू। स्वतःचं मन मारून तडजोड करून जगता तुम्ही, मायेनं कुणी मदत करायला येतं तर तेही नाकारता तुम्ही। याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू। सवयींचे गुलाम बनता आहात तुम्ही, रोज त्याच त्या मडक्या वाटेवर चालताय तुम्ही, चुकून कधी नव्या रस्त्यानं चालू पाहत नाही, चुकून कधी वाट चुकत नाही, परक्या अनोळखी माणसांना भेटत नाही, त्यांच्याशी काही बोलत नाही, अंगावर चढवत नाही नवे कोरे पूर्वी न वापरलेले रंग। सवयींचे गुलाम बनता आहात तुम्ही, रोज त्या मडक्या वाटेवर चालताय तुम्ही, चुकून कधी नव्या रस्त्यानं जाऊ पाहत नाही, चुकून कधी वाट चुकत नाही, परक्या अनोळखी माणसांना भेटत नाही, त्यांच्याशी काही बोलत नाही, अंगावर चढवत नाही नवे कोरे पूर्वी न वापरलेले रंग। याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू, तुम्ही मरताय हळूहळू। छातीत धडधडतच नाही तुमच्या, तुमचं पॅशन काय हेच आता आठवत नाही तुम्हाला, भावनांचा अतिरेकी कल्लोळ नाही जाणवत आतल्या आत, नाही तुटत पोटात आणि नाहीच येत पाणी डोळ्यांत। याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू। छातीत धडधडतच नाही तुमच्या, तुमचं पॅशन काय हेच आता आठवत नाही तुम्हाला, भावनांचा अतिरेकी कल्लोळ नाही जाणवत आतल्या आत, नाही तुटत पोटात आणि नाहीच येत पाणी डोळ्यांत। याचाच अर्थ तुम्ही मरताय हळूहळू। या कामात मन रमत नाही असं वाटतं, तरीही तुम्ही चिकटून बसता त्याच नोकरीला, नाही पटत त्या व्यक्तीशी जिला आपण कधी काळी आपला प्रियकर प्रेयसी समजत होतो, तरीही संपलंय प्रेम माहितीये, तरीही तुम्ही रेटत बसता ते नातं। या कामात मन रमत नाही असं वाटतं, तरीही तुम्ही चिकटून बसता त्याच नोकरीला, नाही पटत त्या व्यक्तीशी जिला आपण कधी काळी आपला प्रियकर प्रेयसी समजत होतो, तरीही संपलंय प्रेम माहिती आहे, तरीही तुम्ही रेटत बसता ते नातं। आयुष्य बदलण्याचा धोकाच नको म्हणता सोडत नाही चाकोरी, झपाटून झोकून देत नाही स्वतःच्या स्वप्नांसाठी स्वतःला, झपाटून झोकून देत नाही स्वतःच्या स्वप्नांसाठी स्वतःला, तोलून मापून सुरक्षित जगण्याचे सल्ले झुगारून देत एक संधीही देत नाही स्वतःला, स्वतःसाठी जगण्याची आणि आयुष्यच बदलून टाकण्याची एक संधीही देत नाही स्वतःला, स्वतःसाठी जगण्याची आयुष्यच बदलून टाकण्याची। याचाच अर्थ तुम्ही मरताय हळूहळू। याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू। पाब्लो नेरुदा, नोबेल पारितोषिक विजेते सुप्रसिद्ध कवी यांच्या यू स्टार्ट डाईंग स्लोली या कवितेचा हा मराठी अनुवाद। आपल्याला जर ही कविता आवडली असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत आणि आपल्या नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।